नमस्कार. आज बनवायची आहे पावभाजी. त्याच्यासाठी बटाटे घेतलेत 4 कट करून बारीक फोडी. 1 वाटी वाटाणे घेतलेत. मसाला बनवण्यासाठी कांदे घेतलेत कट करून, आलं लसूण, फ्लावर, बीट घेतले 1 अर्धा कट करून, टोमॅटो 1, पावभाजी मसाला. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे पावभाजीसाठी. आपल्या याच्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घ्यायचं. कांदा परतून घ्यायचा तेलामध्ये चांगला. टोमॅटो, लाल तिखट, पावभाजी मसाला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपला मसाला तयार झाला आहे, आता व्यवस्थित भाजून झाला आहे. याच्यामध्ये आता भाज्या टाकून घ्यायच्या. फ्लावर, बीट, वाटाणे आणि बटाटा. मीठ टाकायचं चवीपुरतं. पाणी ओतायचं याच्यामध्ये. आता हे 15 मिनिटं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं. 15 मिनिटं झालेली आहेत. आता या भाज्या गरगटून घ्यायच्या एकजीव करून. भाजी गरगटून झाली आहे, पाहू शकता इथं. मस्त एकजीव झाली आहे भाजी. आता 5 मिनिटं हे आणखीन गॅसवरती शिजवून घ्यायची. इकडे तवा गरम झाला आहे. तव्यावरती थोडंसं तूप टाकून घेतले. आपले पाव गरम करून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. भाजीवरती थोडीशी कोथिंबीर, कांदा, लिंबू घेतला आहे. पाहू शकता इथं. मस्त झाली आहे पावभाजी.